माहिती देतोय की अगोदर संतोष तरीने सात चेंडू मध्ये सात षटकार लावले होते. तर सामन्याला सुरुवात होत आहे. 51 धावांचं लक्ष्य समोर घेऊन प्रमोद आणि प्रदीप ही सलामीची जोडी खेळपट्टीवर. पहिला चेंडू आडव्या बॅटने केलेला आहे. ताबडतोब बल्लेबाजी. दिस इज अ ब्रँडेड शॉट ऑफ प्रमोद तांगडी. एक बुम बुम फलंदाज व्यासपीठावर योगेश मात्रे. मात्र त्यांचा संघ पराभूत झालेला आणि एक बुम बुम फलंदाज प्रमोद तांगडी खेळपट्टीवर. जोशी इलन भादवर संघाने मागची स्पर्धा ह्या मैदानावर जिंकली होती. मात्र या स्पर्धेमध्ये हा संघ अपयशी झाला होता. षटकाराने स्वागत करतोय प्रमोद प्रवीणचं. यावेळी मात्र चेंडूला खेळून काढलेला आहे डीप एक्स्ट्रा कव्हर सीमारेषेकडे. तर सीमारेषेच्या आतमध्ये चेंडू अडवण्यात यश. पहिली धाव वेगाने पूर्ण केलेले. दुसरी धावी पूर्ण केलेले. दोन धावाने धावसंख्या पुढे सरकते. धावसंख्या झालेली 8. 51 धावांचं लक्ष आहे. मात्र मित्रांनो या ठिकाणी या खेळपट्टीवर जर बघितलं तर 50+ धावसंख्या ही धावसंख्या सेफ नाहीये. कारण 54 धावांचं लक्ष फक्त 3 धावामध्ये 3 षटकामध्ये पूर्ण केलं होतं 15 मारुती काल्हेर संघाने. तर 60 धावांचं जे लक्ष होतं ते 60 धावांचं लक्ष पूर्ण कर एकविरा पिंपळनेर संघाचं पूर्ण करण्यासाठी शेवटच्या एका चेंडूमध्ये 3 धावांची आवश्यकता होती. बुम बुम योगेश मात्रेला. मात्र त्या धावा करता आल्या नव्हत्या जोशी इलन भादवर संघाला. म्हणजे या खेळपट्टीचा जर अंदाज तुम्हाला असेल तर ह्या खेळपट्टीवर 50+ किंवा 55+ धावसंख्या ही धावसंख्या सेफ नाहीये. प्रवीण पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजी मार्कवर. राईट आर्म राऊंड द विकेट. बूम बूम प्रमोदसाठी. यस दिस इज अ बूम बूम शॉट. चेंडू सीमारेषेच्या बाहेर. 6 धावांसाठी षटकार. ताकत टायमिंग टेम्परामेंट या सर्वांचा मिलाफ या फटक्यामध्ये आपण बघितला. चेंडू तितकाही शॉर्ट नव्हता. शॉर्ट जेव्हा तुम्ही पुल चा फटका मारता चेंडू शॉर्ट चेंडू हवा असतो. मात्र गुडलिन स्पॉटचा चेंडू जेव्हा तुम्ही पुल करता तेव्हा खरोखरच टेम्परामेंट तुमचं टायमिंग आणि तुमचं फुटवर्क हे अत्यावश्यक असतं. त्या सर्वांचा मिलाफ फलंदाज प्रमोद याच्या फलंदाजीमध्ये पाहायला मिळतं. या फटक्यामध्ये पाहायला मिळाला होता. या 6 धावाने धावसंख्या पुढे सरकते. इगल स्पोर्ट खाडी संघाची 14. प्रवीण राईट आर्म अराउंड द विकेट वन्स अगेन्स्ट टू बुम बुम प्रमोद. यावेळी मात्र ड्राईव्ह केलेला आहे चेंडूला लॉंग ऑफ क्षेत्रात लॉंग ऑन क्षेत्रात. दोन 2013-14 जर विचार केला तर प्रमोद तांगडीने एक असा षटकार मारला होता दमन चषकामध्ये की समोर सुरूची झाडं होती आणि त्या सुरूच्या झाडांच्या वरून चेंडू मेन हमरस्त्यामध्ये म्हणजे हायवेवर पडला होता. इतका मोठा षटकार होता आणि आत्तापर्यंतचा तो सर्वात मोठा षटकार नवीन 40+ क्रिकेट संघटनेमध्ये मारलेला आहे प्रमोद तांगडीने. तोच प्रमोद तांगडी फलंदाजी करताना आपण पाहू शकतो. यावेळी मात्र शॉर्ट ऑन पुल आणि टॉवरिंग 6 चेंडू सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. तर या षटकाराने पहिलं षटक संपते आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावपलकावर धावसंख्या लागते 22. गेले 2 दिवस आपण पाहतोय या स्पर्धेमध्ये अल्पेश गायकवाड एक्सपर्ट स्कोरर ची भूमिका
निभावताना अतिशय सुंदर असं संकलन ते करत असतात. 22 धावा झालेल्या आहेत बिंदास माली 22 पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. आणि सर्व माहिती आमच्यापर्यंत अल्पेश गायकवाड पोहोचवत आहेत. नवीन गोलंदाज प्रमोद याला पाचारण केलेलं आहे. पुढील सामना आपण पाहणार आहोत. नंबर वनचा संघ एकविरा पिंपळनेर आणि 15 मारुती काल्लेर या दोन संघामध्ये एकविरा पिंपळनेर संघाने नाणेफेक जिंकलेली आहे. प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. चालू सामन्यातील विजेता संघ स्वराज्य कशेली संघाशी दोन हात करणार आहे. स्वराज्य कशेली संघ आपण तयार राहायचं आहे. प्रमोद राईट आर्म ओव्हर द विकेट. तुप्रादीप टांगरी अंगी शॉट मारला होता. नक्कीच बाहेरचा चेंडू ऑफ स्टंपच्या बाहेरचा चेंडू खेचला होता ऑन साईडला. दोन धावा पूर्ण. धावसंख्या दोनने पुढे सरकलेली. धावसंख्या झालेली आहे 24 विदाउट लॉस. प्रमोद आणि प्रदीप यांनी या अगोदर 43 धावांची सलामी दिली होती. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट सलामी होती ती. प्रमोद खोल टप्प्याचा चेंडू ड्राईव्ह केलेला आहे. डीप एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक तैनात आहे. लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक डीप एक्स्ट्रा कव्हरला येऊन चेंडूची फेक करतोय. दोन धावा पूर्ण. उद्या आपण रवी पाटील आणि मनोज केनी यांना ऍक्शनमध्ये पाहणार आहोत. चौथा हिरवा मानकोली बी संघ उद्या आपल्याला ऍक्शनमध्ये दिसणार आहे. व्यासपीठावर मौजूद आहेत रवी पाटील आणि मनोज केणी. यावेळी मात्र फ्लिक केलेला आहे हेलिकॉप्टर शॉट. चेंडू सीमारेषेकडे सरसावतोय. मात्र चांगलं क्षेत्ररक्षण होतं डीपला. एकाशिवाय काही मिळू शकत नाही कारण दुसरी धाव घेण्याचा प्रयत्नही केला नव्हता दोन्ही फलंदाजांनी. धावसंख्या एकने पुढे सरकलेली. धावसंख्या होते 27. अजूनही 24 धावांची आवश्यकता आहे. 15 चेंडू 24 धावा. यावेळी मात्र स्वीप आणि आजच्या दिवसातील हा एक सर्वोत्कृष्ट फटका. चेंडू मिड विकेट आणि स्क्वेअर लेग यांच्या मधून सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. प्रमोद वैयक्तिक 28 धावांवर पोहोचलेला आहे. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट धावसंख्येचा जर विचार केला तर संतोष तरे याच्या नावावर सर्वोत्कृष्ट धावसंख्या 36 धावसंख्या केली होती आजच्या दिवसातील. गौदेव केवनी दिवे संघाचा परीक्षित यांनी काल 42 धावांची तडाखेबंद केली गेली होती. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट धावसंख्या परीक्षितच्या नावावर आहे 42. यावेळी मात्र खोल टप्प्याचा चेंडू निर्धाव जातो. एसटी रक्षकाला चकून शॉर्ट फाईन लेगला गेला होता. धाव घेण्याचा प्रश्नच नाहीये. निर्धाव चेंडू. धावसंख्या 33. प्रमोद टू प्रमोद उलटा स्वंग केलेला आहे. फायदा उचलता आलेला नाहीये. एकच धाव मिळणार आहे. धावसंख्या झालेली 34. याच मैदानावर मित्रांनो प्रमोद भोईर आणि अविन माळी यांनी तब्बल 72 धावांची सलामी दिली होती. दोन षटक संपलेले आहेत आणि 12th मॅनना मी विनंती करेन आपण पाण्याची सोय करायची आहे आपल्या खेळाडूंसाठी. ला
त्यानं सांगून दे, त्यानं उलट पाणी देऊन दे, उलट त्यानं सांगून दे पिले त्यांना तसं मारा तसा शिरला आपण नेऊन द्यायचं कसं होत. तो आइए दोस्तों दौर के बाद देखते हैं हम क्या कुछ हुआ है. यहाँ पर पहले ओवर में प्रवीण ने दिए 22 रन, दूसरे ओवर में प्रमोद ने दिए 12 रन. हालांकि दो ओवर की समाप्ति के बाद अब 34 रनों पर जा पहुंची एगल स्पोर्ट खाड़ी. 12 गेंदे और 17 रनों की अभी भी आवश्यकता है. लेकिन जब तक दो मुख्य बल्लेबाज हालांकि प्रमोद और प्रदीप पिच पर है तब तक ये मैच पूरी तरह से गिरफ्त में है ईगल स्पोर्ट खाड़ी के. ईगल स्पोर्ट खाड़ी जो कि नंबर दो पर है, आज तक 4 ट्रॉफीज में फाइनल तक पहुंचे, सिर्फ एक फाइनल अपने नाम कर चुके ईगल स्पोर्ट खाड़ी. हालांकि इस ट्रॉफी में बहुत अच्छा चांस है ईगल स्पोर्ट खाड़ी को. नंबर वन टीम चौथा हिरवा मानकोली और नंबर वन ट्रॉफी हम देख सकते हैं ट्रॉफीज. जाऊया अपन सामन्याकडे. हरीश गोलंदाजी साठी येतोय राइट आर्म राउंड द विकेट. पहिला चेंडू खेळण्याचा प्रयत्न नाहीये, पंच वळतायत आमच्याकडे. अवांतर धावीची खूण करतायत. व्हाईट ने सुरुवात करतोय गोलंदाज हरीश. बारा चेंडू 16 धावांची आवश्यकता. या मात्र चेंडू हवेत आहे, मिडऑनला चेंडू पडतोय. गोलंदाजाने प्रयत्न केला होता मात्र गोलंदाजाच्या आवाक्या बाहेरचा झेल होता. दोन धाव उलटत, दोन धावाने धावसंख्या पोहोचते ईगल स्पोर्ट खाडी संघाची 37. कॅप्टन कुल सचिन माळी चौथा हिरवा मानकोली ए संघाचे कर्णधार चेन्नईला आहेत आणि चेन्नई येथून ते हा सामना पाहत आहेत यूट्यूबच्या माध्यमातून. सर्वांना ऑल द बेस्ट, सर्व संघांना ऑल द बेस्ट केलेलं आहे सचिन माळी यांनी. धन्यवाद सचिन माळी. मात्र सचिन माळी यांच्या अनुपस्थित उद्या चौथा हिरवा मानकोली संघ कशी कामगिरी करतोय ते पाहणं मजेशीर असेल. आय थिंक उद्या जॉईंट होणार आहेत सचिन माळी आपल्या टीममध्ये. वेलकम सचिन, आपला हार्दिक स्वागत आहे. हरीश टॉस, मात्र गोल टप्प्याचा चेंडू वेगवान चेंडू होता. दहा चेंडू 13 धावांची आवश्यकता. ह्यावेळी मात्र सुरेख चेंडू प्लॅटेट डिलिव्हरी, आणि प्लॅटेट डिलिव्हरी नेहमीच खतरनाक असते. ह्यावेळी मात्र फलंदाज प्रमोद पूर्णपणे निष्प्रभ या प्लॅटेट चेंडूवर. अजूनही 3 चेंडू शिल्लक आहेत. 3 आता मात्र ड्राईव्ह केलेला आहे. फुलटॉस चेंडू व्यवस्थित चेंडू खेळता आला नव्हता. पहिली धाव वेगाने पूर्ण केलेला, दुसरा धावचा प्रयत्न होतोय का पाहायचंय. नाही, प्रमोदला दुसरी धाव नकोय कारण स्ट्राईक रोटेट केली आहे प्रदीप कडे. अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत. धावसंख्या झालेली 39. 12 धावांची आवश्यकता. 8 चेंडू 12 धावा. कश्मकश वाढलेले लहान मुलं. हरीश सुरेख चेंडू चेंज ऑफ पेस केला होता मात्र बघूया पंचांचा काय इशारा येतो. लेग बायच्या रूपाने एक धाव मिळते. अतिशय चांगली गोलंदाजी कालराम केनी या षटकामध्ये केलेली ती हरीशने पूर्णपणे कमबॅक केलेलं आहे कारण पहिल्या षटकात 22, दुसऱ्या षटकात 12. निश्चितच 12 चेंडू 16 धावांची आवश्यकता असताना मात्र 7 चेंडू 11 धावा, यावरून आपण अंदाज लावू शकता की हरीश एक चांगली गोलंदाजी हाताळतोय. यावेळी मात्र फुलटॉस चेंडू खेळून काढलेला आहे मिडविकेट क्षेत्रामध्ये. चांगले क्षेत्ररक्षण होते. आता मात्र कहाणी में ट्विस्ट पुन्हा एकदा वाढलेला आहे. पुन्हा एकदा सामना ऑन झालेला आहे कारण 6 चेंडू आणि जिंकण्यासाठी 10 धावांची आवश्यकता आहे. निश्चितच गुरुदत्त मानकुली 40+ या संघाने देखील खासदार चषक गावदी स्पोर्ट रांजणने आयोजित
या चषकामध्ये फायनलमध्ये प्रवेश मिळवलेले. मी चौथ्यावर मानकुली संघाच्या वतीने आणि संपूर्ण ग्रामस्थ मानकुलीच्या वतीने गुरुदत्त फोटोप्लस संघाला शुभेच्छा देतोय की आपण आज निश्चितच प्रथम पारितोषिकावर नाव कोरायचंय. चालू हंगामाचा विचार केला तर दोन वेळा ही उलकावणी दिलेली आहे गुरुदत्त फोटोप्लस मानकुली संघाला आणि तिसऱ्यांदा मात्र गुरुदत्त मानकुली संघानं खासदार चषक 2019 गावतोय स्पोर्ट रांजोली स्पर्धेमध्ये प्रवेश मिळवलेला आहे. सुनील माले आपल्या मंचावर उपस्थित आहेत. काल एक अप्रतिम खेल अप्रतिम गोलंदाजी संदीप माले सुनील माले राहुल माली आणि आमचे जंबो दिलीप पाटील यांनी काल अप्रतिम गोलंदाजीच्या बलावर चार सामन्यामध्ये विजय संपादन करून फायनलमध्ये प्रवेश मिळवलेला आहे. मी आमच्या संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय आणि सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतोय की आपण आज या खासदार चषकावर नाव करून यायचंय. सुनील माली संदीप माले राहुल माली एक चांगले खेळाडू आहेत चांगली गोलंदाजी काल आपण बघितली त्यांच्या माध्यमातून. आणि इथे मात्र आता 6 चेंडू आणि 10 धावांची गरज आहे ईगल स्पोर्ट खाडिया संघाला. गोलंदाज मंगेश निश्चितच बोम बोम प्रमोद आणि प्रदीप सिनियर अशी सहमीर जोडी आपण पाहतोय. अजूनही कुठला गरीबात झालेला नाहीये. 40 धावा 3 षटकाच्या समाप्तीनंतर आणि उर्वरित 6 चेंडू मध्ये विजयासाठी 11-10 धावांची गरज आहे. आणि पहिला चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी एक भीमटोला बुम बुम प्रमोद तांगड्याच्या वेळ मधून धावसंख्या झाली होती 47. पाच चेंडू आणि 4 धावा पहा कसं सोपी समीकरण आणून ठेवलेलं आहे ज्ञानेश्वर चिकने. असं मी आधीच म्हटलं होतं की प्रमोद तांगडी जोपर्यंत खेळपट्टीवर आहे अजिबात सांशक नसेल कर्णधार. 39 धावांवर प्रमोद खेळतोय मात्र गती परिवर्तन आपण बघितलं या चेंडूवर पंच आमच्याकडे वळतात 1+1. निश्चितच चेंडू बॅटची कडे घेऊन गेला होता लेग स्लिप मध्ये एकदा मिळते. निश्चितच प्रमोद पोहोचतोय 40 या धावसंख्येवर संघाची धावसंख्या झाली ते 48. 4 चेंडू आणि 3 धावेची आवश्यकता आहे. निश्चितच या स्पर्धेमधली पहिली पार्टनरशिप मी तर म्हणेन ज्ञानेश्वर चिकने आणि विजयी पार्टनरशिप करतात की हे पाहायचं महत्वाचं ठरणार आहे कारण की अजून एकही गडी बाद झालेली नाहीये. 3 धावा दूर आहे विजयापासून. शॉर्ट रन अपने प्रदीप याच्यासाठी चेंडूला हलके हाताने खेळून काढले चेंडू जातोय लॉंग ऑन क्षेत्रामध्ये. दुसरी धाव घेण्याचा आत्मघातकी प्रयत्न होता मात्र चांगलं कॉलिंग पाहायला मिळते प्रमोद तांगडे यांच्याकडून. प्रदीप याला माघारी पाठवलं होतं धावसंख्या झाली ते 49. काही असं मात्र ईगल स्पोर्ट खाडी संघा सारख्या संघाला शेवटपर्यंत झुंजायला लावलेले हेच हाच नैतिक विजय आहे वरालदेवी संघाचा. यावेळी मात्र फुलटॉस चेंडू आणि आजच्या दिवसातील सर्वात मोठा षटकार आणि या सामन्यातील निश्चितच सामनावीर देखील असणार आहे बुम बुम प्रमोद तांगडी अप्रतिम फलंदाजी. तब्बल 45 धावा हे कुठून काढलेले आहेत. त्यामध्ये आपण पाहतोय 6 षटकारांचा समाविष्ट आहे अशी अप्रतिम धडकेबाज फलंदाजी केलेली आहे. अडलाक वडलदेवी ताराळी आणि सामनावीरचा पारितोषिक स्वीकारण्यासाठी